घाई करू नको अमिता, एक काम तेवढं काम कर बस, कामात काम नको. तशी आम्ही आणली पाहिजे ना, उपयोग वस्तू आहेत. काय घेतो
काय ते खाली होतं गोळ नाही डोकी का आधी कापली थांबा जरा कपाट नंतर नाही कपाट आई तिला बघ हा धुते तेव्हा बांधली दिली तिकडे पाय घेऊन तिरपळा 20 रुपये हे बघायचं तिरपळ जुने कशी तिरपळ 20 रुपये सगळंच महाग सांगतास अरे हाय तसं सांगतलं आगुळ पाहिजे आगुळ कसा 100 रुपये ही बॉटल 100 रुपये आगुळ घरगुती आहे आणि चांगलं आगुळ आहे मस्त कसलं पण नाही कसलं पण अनुचं नाही चांगलं आहे 50 रुपये बाबा तुझं काय झालं हाताला वतून बघा ना तोंडात लावून बघ कशी बाटली 100 रुपये तोंडात घालून तरी बघ आता घेऊन आपण सगळी जण घेतात माझ्याकडे 50 रुपये काय किलो किलो कशी सांगते 120 110 घेतो आगळ वतलत काय घे
अशी का 2-3 दिवसाच्या आत काम करतात. जुनी नाही पण आता कोकमा कुठे मिळाली नवीन? नवीन म्हणजे कालच्या मिरगातली ती. आता नवीन अजून झालेत का? तेच बोलते. रतांबे धरलेच नाही. मग तेच बोलते ना आता अवघड कुठून लावलं असं. एवढी लय वली आहे. म्हणजे आगोळ टाकला याच्यात. ताजी लावलेली आगोळ वहिनी ती सुकी कशी आहे? मग ती सुकी पडतात. आगोळ घातलेला घरा मग चांगली वली असतात. जुन्या कोकमात पण तुम्ही आगोळ घातलात ना? आगळात आम्ही काढतो आणि ते सुकवतो. 3 पाटी सुकवले आणि नंतर परत आगुळ लावायचा आणि मग आगुळ लावून हाणलं नाही ना मग ते सुकलेली असतं. मग ते लागायला मग तुम्ही टाकणार मच्छी मध्ये घालणार ते लागायला नको. मग आगुळ लावूनच खाण्याचे लागतं. नाहीतर हे पिशवीमध्ये सुकतात. जो काय तुम्ही घेतलं तर बरं नाही तर म्हणेल ती नवीन आणली म्हणून. तिला काय करणार पण नाही. ती कोकणातलीच आहे जिला पाहिजे ती. हा ती काय खूपच वली आहे नको. ठीक आहे. ही 8 दिवसाची आधीची आणि ही ओली एकदम ती काल तयार केली. फोडून चव बनवत असं कळलं ना तुला. असं पिशवीत कळलं. 2 पाकिट 8 दिवसाच्या आधीचे. पिशवीतला पॅकिंग मध्ये काय करायचं नाही. चोखल्याच कळत नको वली आहे ती. मी घेतलंय तिच्याकडनं 1 किलो घेतलंय. अगं ही घे 2 पाकिट. ही नको घेऊ ह्या नको घेऊ. काल तयार केले 2-3 पाकिट. अजून काय हेच आहे आगुळ आणि लाडू. लाडू कसले? उकड तांदळाचे लाडू बघ. पीठ बीठ काय नाही मिळणार. पूर्ण बंद आहे मालवण. आज मालवण ते व्यापाऱ्यांचं हे आहे ना. आणि शपथ पूर्ण काल अनाउन्समेंट केली मालवण बंद आहे. घे नको. हा आगर 50 रुपयाने तिथं 50 ना 100 चांगला आगुळ. ताकद लागते बाबा त्याला. समजलं वडायला. हे ताजे आहेत आणि म्हटलं त्याचं बोलायला येतं. बस तिथे मी तुमची दोन्ही साईड नाही भैया वडतात म्हणून काय माझी काय भैयासारखी ताकद आहे काय? आधी दुखते. तुमचे पैसे वापरायला बरोबर जातो तुम्ही. माझ्या कापायला पुन्हा पैसे द्यायचे याचे उपयोग काय? ताजी मुशीमध्ये कडक येते ती चांबडी. हे हिने कसं बघ कापलं आणि मी कसं काढलंय मला सांगते. बारीक कापायला पाहिजे. मी आयडिया देतो तुम्हाला. नाही तसं बोलतोच तसं नाही. ते मुंबईला भेटते. शेळ्या मुशी आहेत. हे ताजे आहेत. ताज्या मुशी आहेत एकदम. चांबडी पण एकदम करकरीत चांबडी आहे. भयंकर हत्यार असतात. तो कापतो डोक्याने कापतोय बघ. भयांना मानलं पाहिजे. डोकं असतं डोक्याने कापतात ते. भय असून कापतात. आता हत्यार पण असतात ना. आणि त्यांचा माशाचा धंदा नसून ते व्यवस्थित असतो. ही कशी माहिती उमेद चामडी एकदम फिट आहे. मोरीला ताजी आहे. ताजी आहे ना. हे काय चामडी कळते नाही काय. चामडी एकदम चिटकून येते बा त्या मासाला. आता कशी येईल बघ पटकन येईल. साप आहे हात कापेल. चपकन ते सूर्य सटकेल बघ ती. त्यांच्याकडे मोठ्या सुऱ्या असतात. हाडा लागेल. हात सांभाळ.
घाई करू नको, एकदम सावकाश कर. चाकू पण एकदम छोटा आहे. बोट सांभाळा. सबकून तोंड बंद कर रे. मिरच्या झाल्या ग. उद्या काढायचं आहे ना. बोलतायत ये बस चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.